नाही म्हणजे माहिती आहे, विचारा काय विचारायचं. काय विचारणार हे सुद्धा तुम्हाला माहिती. सुहानी गायब होण्याआधी 2 दिवस ती अजय कुंडेकडे होती हे काल बोललो तुम्ही पोलिसांपासून. सुहानी ज्या रूम मध्ये होती तिकडे आम्हाला एक टेडी सापडला. त्या टेडी मध्ये एक एसडी कार्ड होता. त्या एसडी कार्ड मध्ये मुलीचे फोटो आणि मागे प्राइस टॅग्स होते. काय चाललंय सगळं? हे सगळं अजय कुंडेकडे कसं आलं? एक एक करून प्रश्न विचारा मला प्लीज, माझा खूप गोंधळ होतोय. हो बाई, पोलीस आहे मी, काउन्सिलर नाही. एक एक करून प्रश्न विचारायला, जेवढं विचारले त्याची उत्तर द्या पटापट. ते एसडी कार्ड, मुलींचे फोटो बिटो यातलं काहीच माहित नाहीये मला. मीनाक्षी म्हणजे सुहानी दर रूममध्ये होती हे तुला माहिती होतं ना? तूच सांगितलंस ना. कारण ते नंतर समजलंय मला. नंतर समजलं म्हणजे? मला वाटलं अजय काहीतरी लपवतोय माझ्यापासून. त्याला विचारलं तर तसं काही नाही आहे असं म्हणाला. पण मला डाऊट होता म्हणून तो एकदा क्लिनिक मधून निघाला तेव्हा मी त्याचा पाठलाग केला. एक मिनिट, हे तुम्हाला अजय विषयी वकील करायला नाही होतं. विचार त्याच्यापासून उत्तर मिळत द्या. म्हणजे सुहानीच्या मनातली खतखत जो राग त्याच्या मागे आता खूप झाला. तुझ्यापेक्षा जास्त वर्ष घालवले तुझ्यासोबत. तुम्हाला इकडे अजयची वकिली करायला नाही बोलत. विचारतो त्या प्रश्नांची उत्तर द्या. नीटच देत. खरं सांग, तिथून सुहानी कुठे गेली? त्याबद्दल मला काहीच आयडिया नाही आणि मला जे माहिती होतं ते सगळं सांगितलंय मी तुम्हाला. हो पण इतके दिवसानंतर सांगितलं, काही दिवसांनी परत याल आणि सांगाल सुहानी कुठे गेली होती ते सुद्धा मला माहिती आहे म्हणून. नाही हो, आय रियली डोंट हॅव एनी आयडिया. पण मग सुहानी काय इथून अचानक गायब झाली? हो, 2 दिवस तरी ती तिथे होती. नंतर आम्ही भेटायला गेलो तेव्हा रूम मधून गायब झाली होती. कट विचारून खूपच आगे नाही. म्हणजे कोणीतरी नंतर आणून ठेवला तो टेडी? ते काही मला माहित नाही आणि हे काय झालं ना तेही मला कळत नाही. त्यात आता अजय गायब झालाय आणि त्याचा फोनही लागत नाही. हा ते माहिती आहे आम्हाला. आम्ही पण त्याचा फोन ट्रॅक करण्याचा प्रयत्न करतो. सुहानी बद्दल साग प्रेरणा आणखी काही बोलली होती का तुझ्याशी? विशेष काही नाही. सुहानी तिथून एकटीच गेली का कोणी, की तिला कोणी घेऊन घेऊन गेलं? पण सर अजय तिथे नसताना तिथे सुहानी भेटायला कोणी आलं?